उन्हाळा म्हणलं की आपण सांडगे म्हणजेच डाळ वडा असं मिक्स डाळीचा वडा सगळीकडेच बनवला जातो। त्या डाळ वड्याची इतकी छान सुंदर अशी खमंग टेस्टी भाजी, रस्सा भाजी किंवा सुकी भाजी बनवली जाते। खूप छान टेस्टी भाजी तयार होती। तर आज मी तेच घरच्या वड्यापासून मस्तपैकी अशी खमंग टेस्टी अशी चवदार अशी सांडग्याची भाजी केली, थोडासा रस्सा करून। तर चला बघूया आपण याला लागणारे साहित्य, बनवायची कृती आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला बघूया लगेचच याला बनवायची कृती। तर इकडे सुरुवातीला आपण कढाई तापत ठेवायची, त्यानंतर अर्धा चमच्याच्या अंदाजाने तेल टाकायचं आहे कढाईमध्ये। इकडे बघू शकता फक्त अर्धा चमच्याच्या अंदाजाने मी इथे तेल टाकले। हे तेल आपल्याला थोडंसं कढाईमध्ये चारी बाजूनी पसरून घ्यायचं आहे। मंद गॅस ठेवायचा, अजिबात फास्ट गॅस ठेवायचं नाही। हे असं चारी बाजूनी थोडंसं अर्धा चमचा तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे आपले जे सांडगे आहेत, जे डाळीचे वडे आपण याला बोलतो, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे। सुरुवातीला हे वडे असे 1-2 मिनटं भाजून घ्यायचे, जोपर्यंत त्याचा छान रंग चेंज होत नाही तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं। भाजल्याने खूप छान क्रिस्पीपणा तयार होतो। दुसरी गोष्ट, याच्यामध्ये चव खूप चांगली तयार होते आणि मस्त लागतात। हे असे कच्चेच नाही टाकायचे, थोडंसं भाजल्यामुळं मस्त फ्लेवर येतो मग रश्श्याला, भाजीला, आणि खाता वेळेस छान वाटतात। आता मी हे भाजून घेते, 1-1.5 मिनटं तरी ह्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे। हे असं थोडा वेळ याला असं भाजून घ्यायचं, जोपर्यंत याच्यावर चांगले असे डाग पडत नाहीत ना, अगदी करपवायचं नाही आहे। थोडेसे जरी याच्यावर ब्राऊन स्पॉट आले ना, म्हणजेच थोडेसे भाजले गेले हे लगेच काढून घ्यायचं, नाही तर काय होतं अगदी करपले जातील आणि मग कडवटपणा तयार होतो। इकडे बघू शकता याच्यावर थोडेसे असे भाजलेले डाग आलेले आहेत। बस इतकं टेक्स्चर खूप आहे, इतकंच भाजायचे, लगेच काढून घ्यायचं, जास्त भाजून द्यायचं नाही, नाही तर कडवटपणा तयार होईल, करपले जातील। आता ह्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल ठेवले तापत आणि कढीपत्त्याची पानं टाकायची। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकायचा। आता मी मस्त 3 मोठे कांदे चिरून घेतलेत बारीक। वडा म्हणलं, सांडग्याची भाजी म्हणलं तर तुम्ही कुठेही बघा कांद्याचा खूप चांगला वापर केला जातो, याने खूप छान टेस्ट वाढते बघा, मस्त। मला तो खूप आवडतो अशा पद्धतीचा। हिरव्या मिरचीचं वाटणाचं वेगवेगळ्या प्रकारचे सांडग्याची रेसिपी बनली जाते। नुसते जरी तुम्ही हे सांडगे तेलामध्ये, मिठामध्ये असे भाजून खाल्ले ना भाकरीबरोबर, किंवा असंच टाईमपास म्हणून जरी स्नॅक्स टाईम तुम्ही हे केलं ना, तर खूप चांगले लागतात, खायला सुद्धा हेल्दी आहेत। हे अर्धी वाटी मी बारीक चिरलेलं टमाटर इथे वापरते। जर तुम्हाला टमाटर नसेल हवं तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण असेल तर टाका। आता हे चांगलं परतून घ्यायचं। पूर्वीचे लोक गावाकडे ना भरपूर प्रकारे असे सांडगे घरामध्ये करून ठेवायचे। आम्ही पण ज्यावेळेस गावाला जायचो अगोदर, त्यावेळेस ना खूप असं म्हणजे आमच्या तिकडे गावाच्या साईडला खूप ह्या भाज्या आम्हाला खायला भेटायच्या, म्हणून ह्याचं आम्हाला रेसिपी पण माहिती आहे आणि चवसुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे, काही आपल्याला असं वेगळं नाही आहे। पण हे आपण इकडे करतो ना, हे महत्त्वाचं आहे। आता याच्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट तुम्ही आवडीनुसार इकडे वापरू शकता, म्हणजे कमी जास्त, आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची, छान रंग येतो। इकडे मी कांदा टमाट्यामध्ये हळद आणि लाल मसाला टाकला आहे, थोडासा धना पावडर टाकलेला आहे, हे बघू शकता, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे। थोडंसं किंचित गरम मसाला टाकला आहे, बस। याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही। सिंपल प्रोसेसनी, साध्या अगदी सिंपल प्रोसेसनी तुम्ही ही भाजी करून बघा, खूप टेस्टी वाटते। काहीही स्पेशल असं साहित्य वाटण करायची आवश्यकता नाही आहे ह्या भाजीमध्ये, कारण की ह्या वड्यामध्ये स्वतःचा एक छान फ्लेवर आहे, टेस्ट आहे, कारण आपण याच्यामध्ये डाळी खूप मिक्स करतो, छान याच्यामध्ये लसूण मिरची वगैरे टाकून वडे बनवले जातात, तर ऑलरेडी याच्यामध्ये खूप चांगली चव असते, त्यामुळे याला काही विशेष साहित्य लावायची काही गरज वाटत नाही। आता आपल्याला याला थोडंसं परतून घ्यायचं आहे मसाल्याला, चांगलं कांदा टमाट्यामध्ये थोडंसं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं झाकण ठेवून। हे बघा चांगलं तेल सुटलेलं आहे, मस्त परतून झालेला आहे आपला कांदा टमाटर पूर्ण मसाल्यामध्ये। आता ह्याने काय होतं, चांगले मसाले सेट झालेत, हे असं मंद आचेवर परतून घ्यायचं आणि मग आपण हे जे वडे भाजलेत ना ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं। त्याच्या आधी चवीनुसार मीठ इकडे टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं की थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं
मीठ हे चारही बाजूनी मसाल्याला पॅक होऊन जातं. मग वडे टाकलं मग त्याला चांगली कोटिंग लागते. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघू शकता किती सुंदर असा हा मसाला तयार झाला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलं आहे, तेल सुटलेलं आहे छानपैकी आणि अशी पाहता क्षणी भूक वाढते. इतका भारी हा वडा तयार होतो. तर आपण याच्यामध्ये लगेचच हे छान भाजलेले वडे आपण सांडगे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि कवर करून घ्यायचे. चारही बाजूनी ह्याला मिक्स करून घ्यायचे जोपर्यंत पूर्णपणे ह्या मसाल्याची कांदा टमाट्याची कोटिंग बटाट्याला चारही बाजूनी लागत नाही, बटाट्याने सांडग्याला कोटिंग लागत नाही मसाल्याची, तोपर्यंत याला असं मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. गॅसची फ्लेम इकडे तुम्ही मिडियमच ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. आणि हे बघू शकता चांगलं असं मिक्स झालेलं आहे आणि किती सुंदर असे हे आपले सांडगे मसाल्यासोबत मस्त दिसायला लागलेत. आता थोडा वेळ झाकण ठेवून एक अर्धा सेकंड झाकण ठेवून पुन्हा एकदा थोडंसं असं याला मिक्स करून घ्यायचं. आता काय झालं, हे सगळे मीठ हळद वगैरे जे पण टाकलं आपण ते चांगलं याला एकजीव झालेलं आहे आणि मस्त फ्लेवर उतरणार आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. म्हणजे जर तुम्हाला सुक्का करायचं असेल ना तर थोडंसं अर्धा ग्लास किंवा अर्धा कपाच्या अंदाजाने पाणी टाकायचं आणि जर पातळ असा रस्सा बनवायचा असेल तर मग जास्त पाणी टाका. म्हणजेच 1 ग्लास किंवा 1.5 ग्लास जसा पण तुम्हाला रस्सा जेवढा पण बनवायचा त्यानुसार इथे पाणी वापरा. आता मला थोडासाच बनवायचा, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्ट म्हणजे सुक्की नको आहे. थोडासा भातासोबत किंवा भाकरीसोबत असं खाता आलं पाहिजे आपल्याला, असं करायचं आहे. हे बघू शकता आता थोडंसं पाणी टाकले. हे आता कच्चे वडे आपल्या शिजले जातील आणि मग ते पाण्याची क्वांटिटी रस्याची क्वांटिटीसुद्धा कमी होत जाते. झाकण ठेवायचं मंद आचेवर, ह्याला द्यायचे 2-3 मिनटं मंद आचेवर आणि 1 मिनटं झालं की चेक करायचं. तर बघू शकता छान उकळी फुटलेली आहे. सर्व मसाले ऑलरेडीच पॅक झालेत आणि सांडग्याला स्वतःची एक चांगली चव असते, त्यामुळं मस्त सुगंध येत आहे आणि चवदार खमंग टेस्टी अशी ही सांडग्याची रस्सा भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. फक्त 1 मिनटं 2 मिनटं अजून ठेवायचे आणि हे तुम्ही बघू शकता तयार झालेली आहे आपली छान अशी गावरान पद्धतीची ही सांडग्याची रस्सा भाजी. जास्त मी रस्सा केलेला नाही आहे, तुम्ही रस्सासुद्धा इथे वाढू शकता. मी अगदी थोडासा रस्सा ठेवला आहे बघू शकता आणि नरम सॉफ्ट असे थोडंसं याच्यामध्ये कडकपणा ठेवायचा सांडग्यामध्ये. अगदीच त्याला गाळ नाही करायचं, नाही तर काय होतात पूर्णपणे असे रश्श्यामध्ये मॅश होऊन जातील, कळून येणार नाही मग ते सांडगे किंवा काय आहे. त्यामुळं थोडंसं याच्यामध्ये कडकपणा ठेवायचा, म्हणजे जास्त गाळ शिजून द्यायची नाही. तर सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे रस्सा भाजी. आता प्लेटमध्ये गरमागरम अशी काढून घेतली आहे, दुपारच्या जेवणासाठी बनवलेली आहे, भाकरीसोबत खाणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, घरी बनवले असेल तर अशा पद्धतीने सिंपल प्रोसेसने ही सांडग्याची भाजी ट्राय करा. खूप भारी लागते, चवदार लागते. रोज तर आपण तेच खातोच, भाजी पोळी भाजी चपाती, पण हे आपण विशेष करून उन्हाळ्याच्या दिवसात बनवतो खातो. म्हणून नक्की याचा आनंद घ्या आणि आवडल्यास तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा असे छान व्हिडिओ बघण्यासाठी. तर चांगले आपले सांडगे जे आहेत ते नरम सॉफ्ट झालेत आणि थोडासा याच्यामध्ये क्रिस्पीपणा ठेवला आहे. तर बघा मला तर लागली भूक, आता गरमागरम भाकरी करणार आहे त्याच्यासोबत खाणार आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईबर करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.